गंजिफा कला आणि त्यातील दशावतारांना भारतीय टपाल विभागानं विशेष पोस्ट तिकिटावरती स्थान दिलं आहे। याबाबत बोलताना ज्येष्ठ गंजिफा कलावंत मोहन कुलकर्णी भावुक झालेत। सावंतवाडीच्या कला संस्कृतीचा, परंपरेचा आणि माझ्यासारख्या कलाकारांच्या मेहनतीचा गौरव आहे। हा मोठा सन्मान असून आज खूप आनंद झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे। पाहूयात। जेव्हा सुरुवात झाली म्हणजे 71 मध्ये पुन्हा एकदा याला ऊर्जित अवस्था मिळाली, तेव्हापासून तुम्ही इथे आहात। आज तुम्ही ज्या गोष्टीचं काम करता त्या गोष्टीला आज देशभरात पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळालं। तुमची काय भावना आहे? कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध झाले, पोस्ट कार्डवरती गंजिफाचे प्रिंटेड झाले वगैरे सगळे झाले। मला फार आनंद वाटले। कधी जन्मात असं ऐकू आलं नाही, इतकं चांगलं झालेलं आहे। आनंद वाटतो, किती बोलायचं कमी नाही। तुम्ही स्वतः हे करता, तुम्ही ड्रॉइंग करता, गंजिफा रंगवता, आज तुम्ही जे काम करता ते देशात दिसणार आहे। कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं? मला फार आनंद वाटतो। माझी खरं हे आर्ट माझं हॉबी आहे। लहानपासून मी हे काम करते, मला खूप इंटरेस्टिंग येते। बाकी इतर काही नाही, ह्याचे मला फार आवडतं। आणि 71 सालापासून मी इथे आहे। राजेसाहेब आणि राणीसाहेब मला हे दिलेले, निवडलेले चांगलं। त्याने सांगितल्याप्रमाणे सगळं आम्ही आर्ट काढून दिले। प्रत्येक नुसतं गंजिफा नाही, इतर आर्ट आहे, प्लेइंग कार्ड्स आणि नवग्रह, राशी गंजिफा आणि दशावतार गंजिफा, दरचत्र गंजिफा। ही दर गंजिफा म्हणजे ना ह्याची स्टोरी येते प्रत्येकाचं। ही 10 अवतार आहे ना, प्रत्येक 10 अवतारामध्ये एक स्टोरी आहे। ही स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे। नुसतं महाराष्ट्रातल्या आउटसाइड्स जास्ती आमची प्रसिद्ध झालेली आहे। रायसाहेब स्वतः संस्कृत कला केंद्राचं आणि हँडीक्राफ्टचे मुख्य अध्यक्ष होतं, हे होतं आणि चेअरमन होतं आणि स्वतः आमदार होतं। तर खूप इंटरेस्टिंग, स्वतः कलाकार होतं दोघं। मला फार आनंदाचं वाटतं हे सध्या कार्यक्रम झालेले, खूप आनंद वाटतो। कधी आम्ही काय बोलले काय नाही असं वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।